पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। ओपन करताना प्रोसिडिंग करतील ते का सहकार्य करा। प्रोसिडिंग तुम्ही मागू शकता नंतर। चला एक सिस्टम मध्ये पूर्ण होऊ द्या। चला मदत करा ओपन झाला ओपन सहकार्य करू सर्वांनी सहकार्य यशस्वी शिष्टाचाराने हे ओपन आता हे ओपन करू दे, ज्याच्या नशीब आहे ते लागणार आहे। आम्ही कोणतीही हरकत त्याच्याबाबत, पण आज काय होतं आता निर्णय लागू दे। याच्यासाठी मनसे, भाजप आणि शिवसेनेच्या वतीने आपले यशस्वी शिष्टाचार संजयजी पारकर, जीजी उपरकर यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आमच्या तरुणांना एक वेगळ्या प्रकारे न्याय मिळवून दिला। आमदार यांनी मनसे, शिवसेना सगळ्या भाजपमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि आता हे आमचं टेंडर ओपन होतं। आपण आता पाहत आहोत की मनसे असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संदेश पारकर होते, तसेच मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर होते आणि भाजपचे संदीप मिस्त्री होते। हे सर्वांनीच येथे येऊन या शिष्टमंडळाशी चर्चा केली, एसटीच्या शिष्टमंडळाची चर्चा केली आणि अखेर निविदाकारांचा प्रश्न हा लावून धरला आणि त्यामुळे ही निविदा ओपन करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे। कुठेतरी हा राजकीय पक्ष एकत्र आल्यामुळे ही जो हा निविदाकारांना अन्याय होता तो आता दूर होत आहे आणि निविदा प्रक्रिया सुरू होते। पण कशा पद्धतीने ही नक्की प्रक्रिया होत आहे त्यांच्या एक पद्धत आहे, त्या पद्धतीने ही सुरू राहील। पण कुठेतरी हा जो गोंधळ होता तो एक आता संपलेला आहे। काय सांगाल, ही निविदा प्रक्रिया आता सुरू झालेली आहे? आता तिघांनी निर्णय घेतलेला आहे, तिघांनी निर्णय घेऊन हा जनते आमच्या ह्यांना बाकीच्यांना सगळ्यांना मान्य झाला आहे। आता ते प्रक्रिया करून आता ते हे पडायला तयार झाले आहेत, त्यामुळे आम्हाला काय आता प्रॉब्लेम नाही आहे। निश्चितच ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे। सर्व जे आहेत ते निविदाकार आता ही प्रक्रियेत सहभागी झालेले आहेत आणि सकाळपासून हे निविदाकार इथे बसून होते आणि अचानक ही निविदा रद्द करण्यात आली होती। दुपारी 3 वाजता यांना सांगितलं की ही निविदा रद्द करण्यात आली आणि त्यामुळे निविदाकारांनी हा एकच गोंधळ केला। त्यानंतर कणकवलीमध्ये प्रथमतः मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर दाखल झाले, त्याच्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संदेश पारकर दाखल झाले आणि त्यानंतर संदीप मिस्त्री भाजपचे हे देखील दाखल झाले। यांनी सगळ्यांनी ह्या एसटी प्रशासनाला धारेवर धरलं, काही हा प्रकार सुरू आहे, कोणाच्या चुकीमुळे झाला अशा पद्धतीचे प्रश्न विचारले। निविदाकारांनी देखील हा प्रश्नांचा भडीमार केला, गोंधळ सुरू होता आणि कुठेतरी एक निर्णय आणि एकमत झालं की आता ही ओपन व्हायलाच पाहिजे, तरच आपण ठाम आहोत असे मुद्द्यावर हे निविदाकार होते आणि त्यामुळे ही निविदा प्रक्रिया आता सुरू झालेली आहे। एकंदरीत एवढं आपल्याला दिसत आहे। पण सात मीडियाचे पण आभार, ते आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आम्ही धन्य आभारी आहोत। जी निविदा प्रक्रिया आहे त्रास सहन करावा लागला, दुपारपासून तुम्ही आहात आणि भाजपचे नेते हे आले, काय सांगतो? त्यांचे पण आभार, त्यांनी आले त्यांच्यामुळे आमचा प्रश्न सुटला, नाही तर तो प्रश्न पण सुटला नसता। आणि मी कोकण मीडिया, कोकण सातवाले पण आले, त्यांच्यामुळे ही बातमी
त्या बातमीला पण वाव भेटला. निश्चितच ह्या सर्व निवेदकारांनी कोकणसादचे आभार देखील सांगितलेले आहे, कारण कोकणसाद ही नेहमीच दरवेळी सर्वसामान्यांचे प्रश्न लावून धरते आणि त्यामुळे कुठेतरी सर्वसामान्य न्याय मिळण्याची गरज असते. अशा पद्धतीने आपण नेहमीच हे काम करत असतो. म्हणून ह्या निवेदकारांनी किंवा सर्वसामान्य नागरिक हे कोकणसादचे आभार मानत आहेत, एवढंच आपल्याला दिसत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी उमेश गुजडे, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.